नमस्कार. आज आपण बघणार आहोत छोले मसाला. छोले हा कसा प्रकार आहे म्हणजे तो चपातीबरोबरही खाता येतो, पुरीबरोबरही खाता येतो, जसं पाहिजे तसं आपल्याला खाता येतो. तर चला तर आपण बघूया त्याची रेसिपी. 1 वाटी छोले घ्यायचे. ते रात्री भिजत घालून ठेवायचेत आपल्याला. सकाळी उठून जरा थोडंसं मीठ घालून ते कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या त्याच्या करून घ्यायच्या. त्या करून झाल्या की आपले हे झाले आता उकडलेले छोले तयार. त्यानंतर थोडेसे छोल्यांचे सालपटं काढायची. ते वरचे सगळी सालं काढून एक अर्धी वाटी ते तयार करायचे आपल्याला. अशा पद्धतीने त्याची सालं काढायची. आता ते काढून झालेलं मिक्सरमध्ये थोडंसं ते फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे जरा भाजीला घट्टपणा येतो, म्हणून हे असं करून घ्यायचं आहे आधी. आता हे आपलं झालं तयार वाटून. आता आपण कढई तापत ठेवू. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचे. तेल जरा तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल तापल्यानंतर 2-3 दालचिनीचे तुकडे टाकायचे. तेही जरा चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालायची. तीही चांगली परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तमालपत्र घालायचे आपल्याला. तोपर्यंत आपण जरा आलं लसूण परतून घेऊ. आता तमालपत्र अगदी एखादं पान टाकलं तरी चालतंय. तमालपत्र टाकायचे. तेही जरा लाल करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा 1 वाटी कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी रंगावर कांदा तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत 2 टोमॅटो असे बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये टाकायला लागतील म्हणून 2 टोमॅटो चिरून घ्यायचे. ते त्याच्यामध्ये टाकायचे. ते टाकल्यानंतर छानपैकी त्याला असं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो एकजीव व्हायला पाहिजे, त्यामुळे तो चांगला असा घुटून घ्यायचा आहे, शिजून द्यायचा आहे चांगला. छानपैकी असं परतायचं आहे. दुसरीकडे आपण थोडंसं गरम पाणी ठेवायचे करायला. आता आपला हा कांदा आणि टोमॅटो चांगला मिक्स झालेला आहे. चांगलाच घोटून आपण घेतलेला आहे तो. त्याच्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. जे आवडीप्रमाणे घातलं तरी चालतंय, पण मी 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे छोले मसाला घालायचा आहे. ते चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं मिक्स करायचं आहे. तेल त्याला आता सुटायला लागलेलं आहे, रंगही यायला लागलेला आहे. आता उकडून घेतलेले छोले त्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. तेही चांगलं कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव छानपैकी त्याचा करायचा आहे आपल्याला. चांगले एकजीव झाल्यानंतर आपण जे वाटून घेतलेले छोले आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे. तेही चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता आपण हे वाटून घेतलेले छोले आहेत, त्याच्यामुळं भाजीला घट्टपणा येतो आणि चवही त्याची खूप छान लागते. आपण जे गरम पाणी केलेलं आहे ते 1 कपभर त्याच्यामध्ये भाजीमध्ये त्या टाकायचं आहे. तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याला आपण एक वाफ आणायची, झाकण ठेवायचं आहे आणि वाफ येऊन द्यायची चांगली त्याला. तर वाफ चांगली आलेली आहे आपली. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाका. मी 1 चमचा टाकलेला आहे. परत चांगलं मिक्स करा. आता रंग पण छान आलेला आहे, घट्टपणा पण आलेला आहे. तर परत एक मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून वाफ आणणार आहे. झाकण ठेवून झाले आपलं. वा, मस्त रंग आलेला आहे. तेलही त्याला सुटलेलं आहे.
आपली ही छोले करायची सोपी पद्धत आहे. करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.